बरंच चर्चा सीमित होती, परंतु काही विषय वाढत गेले. आपण मीमांसेचा काही विषय हाताळला आणि आता कालपासून आपण इंद्रिय स्थान हे जे त्या मानाने दुर्लक्षित स्थान असतं, किंबहुना असं म्हणलं जातं की यांना काय फरक पडतो आयुर्वेदातल्या लोकांना, कुठं ते कधी अशी डेथ सर्टिफिकेट द्यायची वेळ कोणाला येते, पण मृत्यूसूचक लक्षणं पाहायची वेळ कशाला येते, असा एक आक्षेप पूर्वी मी जेव्हा शिकत असते तेव्हा होता. पण आपल्या गुरुजींच्या परा एकूण आशीर्वादामुळे म्हणा किंवा नवीन नवीन जे मुलं येतात त्यांच्या धाडसी प्रवृत्तीमुळे म्हणा, आता अगदी तालुका पातळीवरती सुद्धा आयुर्वेदाचे आपले पदवीधर पोचलेत, खूप चांगल्या पद्धतीची प्रॅक्टिस करतात आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अनुभव त्यांना येतात आणि चांगले येतात अनुभव. म्हणजे कालच मला आपल्याकडच्या भूषण बैरागींनी एक केस पाठवली आणि काही 2-3 त्याचे अनुभवही कळले. आनंद वाटला की भूषण बैरागी हा नाशिकला असून खूप चांगले अनुभव घेतोय. कॅन्सरच्या रुग्णांचं परीक्षण आणि त्यांची काही चिकित्साही तो करतोय, नोंदी ठेवतोय चांगल्या पद्धतीने, कौतुकास्पद आहे. माझा कायमच आग्रह असतो की जे काही तुम्ही कराल ते डोळसपणाने करा, ते जाहीरपणे मांडायला लाजू नका. अडचण अशी होते की जाहीरपणे आपण न मांडल्यामुळे आपली स्वतःची परीक्षा होत नाही आणि खूप वेळा असं होतं की आपले वैद्य तोंडाची बडबड भयंकर करतात, पण लेखी काही लिहून सामाजिक सोशल डोमेन म्हणतात सामाजिक गटात जाऊन मिसळायला आणि ते चर्चेला तोंड द्यायला जरा थोडे विचकतात, किती वाटतं किंवा टाळतात. तोंडी बडबड किती वाटेल तेवढे करते, परंतु एकेकाळी ती गरजही होती, विद्यार्थी घडवायचे होते. पॉलिटिकल सरांना इच्छा असूनही त्यांना लिखाणाला वेळ फारसा मिळाला नाही, कारण विद्यार्थी त्यांच्याकडे कुठलेही वाटेल ते वेळेला जायचे, वाटेल त्या समस्या घेऊन जायचे. त्या आयुर्वेदातल्याच असायच्या असं नाही, आयुर्वेद शिवायच्याही त्यांच्या समस्या असतात, त्याच्यामुळे हे समजू शकतो असं. तथापि माझा अनुभव असा आहे, विद्या रमेश तामल यांच्याकडेही अशाच प्रकारे विद्यार्थी जायचे. त्यांचंही सामाजिक काम, समाजातल्या शिक्षणाला मदत करण्याची त्यांची वृत्ती ही मी आज ताब्यात पाहतोय. अजूनही ते वनवासी पाड्यांमधल्या काही शाळांना मदत करत असतात, आर्थिक मदत मोठी मोठी करतात. इतकं करूनही त्यांनी लिखाण सांभाळलेलं होतं. त्यामुळे वैद्य रमेश तामलांचं लेखनातलं जे काही एक योगदान आहे ते टाळू शकत नाही आपण, त्याच्याशिवाय पुढे जाऊ शकत. आणि त्यातली जी प्रगल्भता त्यांनी सांभाळली, अण्णा करमरकर असो, वेणुमाधव शास्त्री असो, त्यांनी सगळ्यांनी आपापले व्यवसाय उत्तम केले, त्याचबरोबर लेखनही प्रचुर केले. त्याचा उपयोग आजच्या पिढीला, उद्याच्या पिढीला, परवाच्या पिढीला होईल. किंबहुना मला तर असं वाटतं की कोलटकर सरांच्या लेखावरती सुद्धा लेखन व्हायला पाहिजे, त्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. ती चर्चा झाली, स्वतः कोलटकर सर असतील त्यांना नक्की आवडलं असतं, कारण मी जसा ओळखतो सरांना त्यानुसार मी सांगतो की त्यांच्या सरांच्या लेखावरती चर्चा झाली असते, अगदी खणाखणी झाली असती, सरांना नक्कीच आवडलं असतं, कारण त्याच्यात मी चांगलं एक नवलिका बाहेर पडलं असतं. पुन्हा एकदा मी आग्रह करतो की आपले जे काही अनुभव येतात ते लिहावेत, 4 वेळा तपासून घ्यावेत आणि मग त्याचा लेख लिहावा. सुमारे 20-22 वर्षापूर्वी आमच्या एका मित्रांनी ICUतली एक केस सुमारे पैज लावल्यावरती बरी केली. मुलगा अजूनही चांगल्या पद्धतीने जीवन आपलं जगतोय, कारण की आपला खूप चांगला. त्या वेळेला मी इथे उपस्थित होतो. त्या ICU मध्ये त्यांना औषधोपचार करायला परवानगी देण्याची जी काही थोडीशी वादावादी म्हणा, डिबेट म्हणा, आग्रहाचे भाग, या सगळ्या लढाईमध्ये मी या आपल्या आयुर्वेदीय लोकांच्या बाजूने उभा होतो. थोडंसं आयुर्वेदातल्या सिनियर लोकांचे विरोधही पत्करायला लागले.
परंतु हे आपल्याच लोकांच्या पाठीशी उभं राहणं हे मला आवश्यक वाटलं. आणि त्या त्या गटाने त्या वैद्यांच्या, त्या वैद्यांची नावं खूप मोठी झाली आहेत, मोठे आहेतच ते, म्हणूनच मोठी झाली आहेत, अभ्यास चांगला आहे. तेव्हापासून मी त्यांना आग्रह करतोय की अरे लेखन करा, हे महत्वाचं आहे, हे खूप दर्जेदार अनुभव आहे त्यांनी केले. नुकतीच त्यांची माझी काही चर्चा आली 8 दिवसापूर्वी, तर मी परत आग्रह केला की वैद्यराज आता तरी लेखन करा, ते करतील अशी एक अपेक्षा माझी आहे. हा आग्रह मी का करतो हे कदाचित काळ ठरवेल, कारण तुमचे तोंडी पराक्रम हे ज्या पद्धतीने गुणाकाराने आणखीन बाहेर पसरतात त्याच्यामधनं अडचण होते. लेखी लिहून ठेवलं असल्यानंतर ती अडचण कमी होते. जसं मी मागे कोलटकर सरांची केस सांगितली की आमचा मित्र ऍक्टिव्ह अपेंडिसायटिस म्हणून निदान झालेलं, ऑपरेट नाही केलं तर ते बर्स्ट होईल अपेक्षा सर्जनने व्यक्त केली. सरांनी गोळावा लावला, पेशंट बरा झाला, हे त्या क्षणी बरा झाला. हे योगदान कमी नाही, परंतु त्याला 6 महिन्यांनी सर नव्हते त्यावेळेला, त्यामुळे त्याला अपेंडिक्स ऑपरेशन करून घ्यायला लागलं. ते जेव्हा काढलं तेव्हा ते पूर्ण काळ ठिक्कर झालेलं होतं. तर त्यांनी मध्ये औषधं घेतलेलं, त्यांनी सर्वांना दाखवलं, मी सगळ्या गोष्टी असेल. पण ही जर कथा तोंडी सांगितली जेव्हा जाते तेव्हा ती ज्या काय पद्धतीने सांगितली जाते तो असं नाही माझ्या अंगावर काटा आणतो, कारण लोकांनी पुरेसा अभ्यासच केला नाही. अर्धवटच ते आमच्या सरांची जादू म्हणून कोलटकर सर जादू करत नव्हते, मी करत नाही. जादूचा भाग नाही तर सरांचं निदान नेमकं होतं. मागे एकदा एक वैद्यराज प्रशांत बागेवडीकरांकडे मी गेलो होतो. त्यावेळेला मी अगदी मुद्दा म्हणून आवर्जून नाव घेऊन कथा सांगतोय, त्याचं कारण त्यातलं गांभीर्य आपल्या लक्षात या. मी जात असे त्यांच्याकडे आणि शास्त्री बुवांच्या म्हणजे कैलासवासी नृसिंह शास्त्री बागेवडीकर यांचे काही लेख मी तिथे बसून लिहून घेत असे, तेव्हा नोट्स काढत असे. तिथे त्यांच्या घरीत बसून मी त्यांचा दवाखाना चालू असताना ते पेशंट बघत असत आणि एकदम अचानक असं झालं की ते मला म्हणलं की ओ चला की शास्त्री बुवा पेशंट बघायला. प्रशांत सर मला त्याला गमतीने अजूनही मधनच गमतीने गेले की शास्त्री बुवा असं म्हण. गेलो आतमध्ये. प्रशांत सरांनी त्याला एक्सरे पाहिला, पेशंटशी काहीच बोलले नाही आणि म्हणले की कुठल्या अमुकने या पेशंटचं ऑपरेशन केलं. मला जरा आश्चर्य वाटलं की सरांनी एकदम संतापून हा प्रश्न का विचारला. मग सर म्हणले बाहेर बसा. मी आतमध्येच होतो, सरही आतमध्ये होते. प्रशांत सरांनी मला तो एक्सरे दाखवला. म्हणला बघा शास्त्री बुवा बघा. म्हटलं का सर? बघा बघा जरा सांगा. म्हटलं सर हे ट्युबर फिवर वाटता, एक्सरे वाटतोय. म्हणजे ट्युबर फिवर नाहीये शास्त्री बुवा, सूक्ष्म फरक लक्षात घ्या. सरांची बोलण्याची पद्धती, हो बघा की नीट जरा, काय ट्युबरक्युलर आहे का? हो काय तर ते नवीनच एक हो ते अशाला करून ठेवलं. हो ते ऑपरेशन त्या डॉक्टरनी काय तर मग असं ते त्यांच्या त्या खास सोलापुरी ढंगात म्हणले. बाहेर आल्यानंतर चर्चा केली की यांचं ऑपरेशन का केलं. त्या डॉक्टरला कळलं नाही का एक्सरे बघून हा ट्युबर हा मॅलिग्नंट आहे ते असं लक्षात आलं की त्या माणसाला नव्हतं कळलं. सर म्हणजे एक्सरे कशाला बघायला लागतो, पेशंट बघून कळत नाही का हा मॅलिग्नंट. ही जेव्हा पेशंट अक्षरशः असे हजारो पाहिलेले असतात. आणि त्याच्यानंतर सरांनी असं सांगितलं त्या सर्जनना म्हणावं तू एवढे ट्रीट केलेत नाही या आजारातले पेशंट, त्याच्यापेक्षा जास्त मी पाहिले पेशंट या आजाराचे. हा जो एक कॉन्फिडन्स सरांनी दिला त्याच्यानंतर माझी दर्शन परीक्षेची एक अभ्यासाची दिशाच बदलली. त्याच काळात घडलेली आणखी एक छोटी कथा सांगतो, पुढे जाऊया. सरांचा दवाखाना होता, तुम्ही पाहिला असेल तर आता जसं दवाखाना तो दवाखान्याची जागा तीच आहे, परंतु ते दिवाणखान्यातच त्याला बसायचे. पेशंट तपासण्यापुरते छोट्या खोलीत जायचे. आता त्यांनी ते एक वेगळ्या खोलीत आतमध्ये बसतात त्यांनी बाहेर वेटिंग केलं, तरी तिथेच बसेल. तर बाहेर बसलेला आम्ही असताना एक पेशंट दरवाजा ढकलून आत आला. प्रशांत बागेवडीकर मला म्हणले मरतोय बघा 1.5 महिन्यात शास्त्री बुवा, मरतोय बघा 1.5 महिन्यात. हा तर हे मी लिहून ठेवलं होतं डायरीमध्ये बरं का. ही डायरीच माझी घरं बदलली आणि
काही कार्यालयी बदल गेली, त्याच्यामुळे ती हरवली. मी देऊन ठेवलं डायरेक्ट. 1.5 महिने परत पाहिलं तर ती पेशंट गेलेला. मुद्दा मी सरांना नंतर विचारलं की सराव त्या पेशंटचं नाव माहिती नाही तुम्हाला, कशासाठी आला माहिती नाही, तो कशाला हो सांगायचं कळते की ते दार ढकललं का समजत नाही का, हो जातो बघा ते 1.5 महिन्यात तो पेशंट गेला. हा जो अनुभवाचा भाग आहे तो कुठल्याही तर्क पद्धतीच्या पलीकडचा आहे. हजारो पेशंट ज्याला पाहिलेले असतात त्याच वेळेला या गोष्टी घडतात. त्याच्यामुळे आपण पेशंट पाहणं, लिहून ठेवून या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आणि लिहून ठेवायला लाजणं किंवा घाबरणं किंवा मला वेळ नसतो अशी सबब सांगणं, यांनी जरा थोडं वैद्यराज रमेश स्वामींच्या लेखनाकडे पाहावं. त्यांच्या दिवसभराच्या उद्योगातनं वेळ काढून ते रात्री जागून सुद्धा लेख लिहित असे. त्यांचे सगळे मिळून लेखन मोडलं की ते किती पानं होईल त्याचा अंदाज आपण घेऊ शकतो. मधुजीवन त्यांनी 25 वर्ष जवळजवळ एक टाकी चालवल्यासारखं चालवलेलं आहे. असो, परत एकदा प्रस्तावनेचा भाग थोडासा वेगळा केला मी, पण काही गोष्टी सांगणं आवश्यक असतं. काल आपण होतो नव्या अध्यायाशी, त्यातला एक मुद्दा आपण महत्वाचा पाहिला, यम नरम सहसा देवो दुर्बलम परिमुच्यते. त्याच्यानंतरच तिचंच एक सूत्र महत्वाचं आहे पुढे, निष्ठुरांच्या पुरुषांच्या रेतश आंबसी मुच्यते. ग्रहणीमध्ये आपण पाहतो सामनिराम विवेक करताना की पुरुष मद हा बुडतो. आता इथे हा मद बुडणे हे लक्षण आपल्याला 3 प्रकाराने दिसते. जेव्हा पेशंट काहीही झालेलं नाही तथापि मद बुडतो, तो केवळ गुरुत्वाने बुडू शकतो. ग्रहणीतला मल पक्व अपक्व यानुसार त्याचं बुडणं न बुडतं. आणि इथे पण तोच मुद्दा आलेला आहे, त्याचा व्यवच्छेद करता येणं आवश्यक आहे. म्हणून मी हा मुद्दा आता आवडून चर्चेला घेतला. निष्ठुता आणि पुरुष, निष्ठुता आणि रेत हा विषय इतका काही सहसा आपल्या तपासण्यामध्ये येत नाही, विचारल्याशिवाय येत नाही. निष्ठुता तर आपण विचारता आवर्जून. असे ज्या टर्मिनल पेशंट्स असतात, कॅन्सरचे असतील, सोरासिसचे असतील, ते काय असतात, तर त्यांना थोंकी तुमची ओढते काय हे आवर्जून विचारावं असं लक्षण आहे. त्यातनं आपल्याला काही बोध होऊ शकतो. आता इथे व्यवच्छेद कसा करायचा मलाचा, मज्जा ती बुडतो मल, तर काहीही झालेलं नसताना मला बोलणं हे त्याच्या गुरुत्वाचं लक्षण असू शकतं. काहीही झालेलं नसताना मला तरंगणं हे स्निग्धत्वामुळेही होऊ शकतं. हा व्यवच्छेद आपल्याला हेतूंवरनं करता आला पाहिजे. याचा मला बुडतो आहे याचा अर्थ यांनी अतिगुरु काहीतरी आहार केलेला असला पाहिजे. आणि तो त्याच्यामध्ये भाग काय येतो की एरवी बुडत नाही आणि आज बुडाला, किंवा महिनाभरात बुडत नव्हता आणि आहारामध्ये काहीतरी बदल झाल्यामुळे तो बुडाला, असं आपल्याला इतिहासामधनं कळत. कधी कधी कसं दिसतं आपल्याला हे, विशेषतः कसं होतं की इथे आपल्याकडे हॉस्टेलमध्ये काही नवीन लोक येतात पुण्यामध्ये, किंवा आपण तिथे गावाला असू तिथे काय करतात ते, तर त्यांचं घरातलं जेवायची एक पद्धत असते, कुठली तरी अन्नाची एक सराव झालेला असतो आणि त्यांना एकदम इथे वेगळंच काहीतरी खायला मिळतं. मग ते ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे त्याचं लघुत्व गुरुत्व हे करून, शिवाय त्या खानावळीत खाणं, मेसमध्ये खाणं, डबा लावणं, या सगळ्या प्रकारामध्ये अशी लक्षणं सापडू शकतात. परंतु त्याचा व्यवस्थित करताना तो इतिहास आपल्याला स्पष्ट असतो. इतिहास काय सांगतो की महिनाभरापर्यंत हे काही घडत नव्हतं, महिन्याभरापूर्वी हे घडायला लागल्यानंतर ही लक्षणं दिसायला लागली. याचा अर्थ ही व्याधीसूचक लक्षण म्हणजे आहारामध्ये काहीतरी बदल केला पाहिजे. पुढचा भाग येतो की ग्रहणीमध्ये, तर ग्रहणीचा इतिहासच असतो त्याच्यामध्ये. ग्रहणीचा इतिहास असल्यामुळे आपल्याला कळू शकतं की हे साम आहे का निराम आहे, याचा व्यवच्छेद आपण करू शकतो. दुसरा मुद्दा आला अरिक्त लक्षणात, मग जेव्हा मज्ज असतं, मज्जन होतं, तेव्हा पुरुषात मज्जन होतं, तेव्हा व्याधीचा इतिहास हा बराच जुना असू शकतो, किंवा काहीतरी विषप्रयोग वगैरे झाले असेल, किंवा आगंतुक शस्त्रप्रहार दिसला असेल, तो तत्कालीन इतिहास असू शकतो. मग व्यवच्छेद करताना आपल्याला हे 3 मुद्दे स्पष्ट झाले पाहिजे. अन्यथा काय होतं, निदान पंचकाची उपयुक्तता या अर्थाने खूप वेळा लक्षात घेतली जाते
निदान करताना केवळ हेतू विचारणे, दही किती वेळा खातो, हे किती वेळा खातो, हा मुद्दा ज्या मी त्याला असं म्हणतो की त्यामानाने मी गौण महत्वाचा. जे हेतू आपल्याला सापडतात त्या हेतूंचं बल किती आहे हेही तितक्याच चांगल्या पद्धतीने, आणि त्या हेतूचा प्रकार कुठला, हेतूचे प्रकार आपल्याला माधवनियांकरांनी दिलेले आहेत. उत्पादक आहे, व्यंजक आहे, अमुक आहे, तमुक आहे, प्रज्ञापराध आहे. प्रश्न असा आहे की या सगळ्याचा व्यवस्थित आपण करतो का पुरेसा, केला पाहिजे. फेसबुकवरती लिहायला तेवढा वेळ असतो असं नाही, पण किमान वेळ असतो असं नाही म्हणण्यापेक्षा आपली खूप वेळा मी स्वतः लिहित नाही, जवळजवळ नाहीच लिहित, पण त्याला काहीतरी खूण करून दिलेली असते की हा उत्पादक घेतो किंवा हा व्यंजक घेतोय असं त्यातलं मला माहिती असते की एक केस मी प्रेझेंट करायला गेलो तर केस प्रेझेंट करताना मी या पद्धतीने प्रेझेंट करतो. हा उत्पादक हेतू होता, मध्यम बलाचा होता, हा व्यंजक हेतू होता, हा तीन बलाचा होता. अशा पद्धतीने तिथे आपण नोंदणी केली तर त्या निदान पंचकावरनं काही गोष्टी या आपल्या स्पष्ट होतात. तसंच इथे ही घटना घडते आहे. कुठली घटना घडते की अंबसी मज्जती आजाराचा इतिहास दिलेला आहे. हेतूंचा बल प्रचंड होतं किंवा हेतू नसताना सुद्धा आजाराचाच काहीतरी एक गंभीर इतिहास आहे. गंभीर इन द सेन्स स्थानिक गंभीर किंवा देशिक गंभीर किंवा ते व्याधीचं बल प्रचंड, अशा दोन तीन प्रकारांनी दीर्घकाळ आजार आहे असं असू शकेल, किंवा पूर्ण शरीरभर व्याप्त आजार आहे, किंवा तो व्याधीच एखादा इतका गंभीर असतो. उदाहरणार्थ आयुर्वेदात तिचं नेमकं नामकरण करणं अवघड. सीए पॅन्क्रियास, सीए हेड पॅन्क्रियास. सीए हेड पॅन्क्रियास हा म्हणजे भयंकर वैतागाचा होईल, कारण तो बरा होईल का नाही हे म्हणजे जवळजवळ यादृच्छिक म्हणायला लागतं. दोघांनी मॉडर्न मधल्या लोकांना सुद्धा ते यादृच्छिकच म्हणायला लागतं. आपण ते त्याला त्या लक्षणांनी त्याला बरं वाटणं हे सुद्धा अचिव्हमेंट म्हणायला लागते कधी कधी, अशी परिस्थिती असते. असो, मुद्दा असा की यातलं व्यवच्छेद, या लक्षणातला व्यवच्छेद आपण केला नाही तर आपण ग्रहणीतल्या सुद्धा अरिष्ट लक्षण मानू किंवा गंभीर आजाराला सुद्धा अरिष्ट लक्षण मानणार नाही. हे दोन्ही आपल्याकडनं चुका होता कामा नये. आता आपण सगळे प्रॅक्टिस करणारे असलो तरी हे का सांगतोय तर हे सांगायला लागतात गोष्टी, खूप वेळा सांगायला लागतात. कारण असं पाहतो मी की ज्युनियर लोक हे काहीतरी गोंधळ करून ठेवतात, आणि ज्युनियर म्हणजे मी एक सिनियरमध्ये माझे एक नातेवाईक अचानक आल्यामुळे मला फोन आला. मी गेलो, पाहिलं पेशंट त्या कॅज्युअलिटी रूम मध्ये, कॅज्युअलिटीमध्ये झोपेला होता. तर मी इथल्या त्या जे रेसिडेंट मेडिकल ऑफिसर असतात म्हणलं काय रे, त्यांनी सांगायला सुरुवात केली. त्यातला एक मला सिनियर होता, पण तिथे रेसिडेंट मेडिकल ऑफिसर होता पण वयाने मला सिनियर होता, त्यामुळे तो मला माझी अशी अपेक्षा नव्हती की त्यांनी मला येतात सर म्हणावं. परंतु त्यांनी अगदीच कॅज्युअली गृहित धरून सांगितलं की अरे काय नाही, काय टेंडर आहे, थोडासा पोटात प्रोस्टेट असायची शक्यता आहे. तर घेतो मी सोनोग्राफीला. हे असं सगळं आमच्या दारातच चर्चा होती. तू घे बघून, पण मी घेतो आता सोनोग्राफीला. मी बघितलं, हात लावला पेशंटच्या नाभीच्या भागात आणि त्यांना प्रश्न विचारला. म्हणलं काका लघवीला घरी होते, म्हणलं काल दुपारी आहे. मग तो जो तिथला जो दुसरा हॉस्पिटल होता त्याला म्हणलं कॅथेटर टाक. त्याने कॅथेटर टाकलं, जवळजवळ 700-800 cc युरिन बाहेर पडली. मग ते जे सिनियर आमचे मित्रवरी होते त्यांना म्हणलं तुम्हाला अजूनही म्हणायचं काही पोस्टेड आहे म्हणून. ते म्हणलं नाही रे, मला लक्षातच नाही आहे. कसं काय सिनियरला बोलायचं. तर हा जो भाग असतो क्लिनिकल परीक्षेचा हा खूप महत्वाचा असतो. त्यासाठी आपण पेशंट पाहिलेले असणं आणि आपला शास्त्राचा तर्क नीट असणं या गोष्टी महत्वाच्या असतात. म्हणून हे पुन्हा पुन्हा सांगतोय. असो, पुढच्या अध्यायाकडे वळूया जरा.
सद्य मरणीय अध्याय. सद्य मरणीय अध्याय सद्य जरी असले तरी आपल्याला स्नेहाचा नियम माहिती आहे. सद्य स्नेह सुद्धा आपण 3 दिवस देतो. त्यामुळे सद्य याची कालमर्यादा तासाभरापासून 3 दिवसापर्यंत तरी गृहीत धरली पाहिजे. एकदम अचानकपणे आता संपलं मी पाहिलं इतकी शॉर्ट लक्षणं ही दिसायला लागली तर ग्रंथकारांना लिहिताच आली नसती. ग्रंथकार काय स्वतः तिथे प्रत्येक लक्षण बघायला तिथे दिवस रात्र बसलेले होते असं नाहीये. सद्य याचा अर्थ आपण समजून घेतला होता. सद्य स्नेहन मध्ये आपण तिची काय मात्रा धरतो 3 दिवस आहे सद्य स्नेहन म्हणून गृहीत धरतो. तसे इथे सद्य मरण हे सुद्धा तासाभर ते 3 दिवस इतकी त्याची मात्रा ही आपण गृहीत धरली पाहिजे. हा एक मला मुद्दा सांगायचा होता. तर या सगळ्या बाकीची लक्षणं अशी की ती पाहिल्याशिवाय त्याच्यावरती काही भाष्य करणं मी पण भाष्य करणं बरोबर नाही आणि ज्यांनी पाहिलेलं नाही त्यांच्या समोर भाष्य करणं तेही बरोबर नाही. परंतु त्यातला गुरगुरकाचा भाग गास्पिंग ज्याला म्हणतो आपण हे सगळे भाग बघायला पाहिजे. अशा केसेसमध्ये सुद्धा समजा त्यांना ऍसिड मिळाल्यानंतर काय फरक पडतो किती दिवस ते कसे राहतात याचाही एक अंदाज घेतला पाहिजे. यातनं एवढं होतं की आपला अरिष्ट लक्षणांचा एक चांगला बारीक अभ्यास होतो. म्हणजे खूप वेळा असं होतं की पेशंट हा गुरगुरका लागलेला असतो आणि मग तातडीने आयसीयूत नेलं जातं. काही नाही कालामर्यादा वाढते होते 2 किंवा 3 दिवसाची कालामर्यादा वाढते पण तो पेशंट ते गुरगुरका असतो तो गुरगुरकच असतो. पण हे जेव्हा आपण पेशंट पाहिलेले असतात त्याला आपण कॉन्फिडेंटली सांगू शकतो. असं काल मी सांगितलं ते गुरगुरका आहे 4 तासाचा खेळ आहे. तुमचं तर मी हॉस्पिटलमध्ये 24 तास 20 तास वाढते 24 तास वाढते. परंतु हे जेव्हा आपण पाहतो त्यावेळेस कळतं. त्यामुळे उद्याला जे आपला रिकामा वेळ जो असतो तिथे एखाद्या आपल्या डॉक्टर मित्राला किंवा एखाद्या आपल्या हॉस्पिटल परिचित असेल तिथे केसेस बघून यावा. त्यांचे सर्व नियम सांभाळून मुख्य मी पहिला नियम असा की तिथे जाऊन पेशंटशी काहीही बोलायचं नाही. आपापल्या तपासण्या कराव्या पेशंट अनुमती दिली डॉक्टरने तपासावं काही बोलू नये समजून घ्यावं निघून जावं. तिथे जाऊन त्याला आयुर्वेदिक काहीतरी औषध सांगत बसणं वगैरे जोपर्यंत आपल्याला इथिकल परवानगी नाही तोपर्यंत नातेवाईक म्हणून जाऊन औषधं घेऊन येतो वगैरे असं खेळ करू नये. हा एक माझा वेगळा सांगायचा मुद्दा आहे. असो पुढचा जो आता इथे सद्य मरणीय संहिता भाग आहे त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो अणुज्योतीय इंद्रिय व्याख्यास आहे. सद्य कालनियतामध्ये त्यांनी मी आता सांगितलं की तरी ते सिद्ध म्हणलं असं तरी 3 दिवसापर्यंत त्याची कालमर्यादा करते पाहिजे. त्याच्यानंतर थोडासा पुढचा टप्पा येतो संवत्सर किंवा षड्दीर मासे इथपर्यंत त्या पेशंटचं आयुष्य आहे त्याने ते तपासण्यासाठी हा जो भाग सांगितलेला आहे त्याची हे लक्षात घ्या. आता यातल्या काही ते भाग असेल की ते आपल्या सामाजिक व्यवहारातच कमी झाले. उदाहरण म्हणून 4था श्लोक बघा 370 पानं आहे माझ्याकडे. एक थोडीशी त्यातला भाग समजावून माझा अनुभव सांगतो. बलीन बलिव्रतो यस्य प्रगतम लोक भुंजते लोकांतर्गत हा पिंडन भुक्ते संवत्सरण असते. आता ही भूमिका अशी आहे की अजूनही काही घरांमध्ये दररोज काकाबाई द्यायची किंवा वायसबाई किंवा वायस दान किंवा काव्याला अन्न ठेवणं भाताचा पिंड ठेवणं काकग्रास पाव्याचा घास असे ठेवायची पद्धत आहे. कमी होत चालली परंतु अजून काही घरांमध्ये आहे. ते असं सांगितलंय की एक अशा कोणी रुग्णांनी ठेवलेला जो काही बळी असतो तो जर त्यांनी जो काही टाळा कोणी कोण असेल किंवा प्राणी पक्षी त्यांनी खाल्ला नाही तर या रुग्णाचं आयुष्य हे कमी झालेलं आहे. संवत्सरांनी तो याचा पिंड खाल्ला जातो. जे संवत्सरामध्ये ही व्यक्ती जाते असा त्याचा अर्थ आहे. आता यातला भाग परत व्यवच्छेदाचा आहे म्हणून सांगणं जरुरीचं आहे. व्यवच्छेद असा की आपण जेव्हा एखादी व्यक्तीचं देह नष्ट झाल्यानंतर त्याच्या प्रित्यर्थ काही असे पिंड म्हणून ते काही उदाहरण ठेवतो त्याचं ग्रहण हा वेगळा भाग आहे. आणि नित्य व्यवहारातल्या आपल्या हे ठिकाण
हा एक वेगळा भाग आहे. त्याच्यामध्ये सुद्धा बारीक सारीक गोष्टी या असतात. अगदी आमच्याच घरातलं उदाहरण सांगतो त्यातलं. खूप वेळा काय होतं की रात्री जेवताना अर्धी पोळी, थोडासा भात असा उरतो. इतका थोडासा असतो की त्याचं काय सकाळी खावा असंही नाही. अर्धीच पोळी असेल तर तीही खावी अशी होत नाही. चांगली असते, पण मग ती अशी कुठेतरी केरात टाकावी हेही बरं वाटत नाही. आमच्या दाराच्या शेजारी, घराच्या शेजारी बाहेर एक ओढ्याची भिंत आहे, पलीकडे नदी आहे. ओढ्याच्या पलीकडे नदी. पक्षी इथे 25-30 प्रकारचे पक्षी असतात. आता इकडे जिथे मनुष्यवस्तीचा एक कठडा आहे आमच्या घराच्या पलीकडे, एक पूर्वेची जी बाजू आहे तिथे फक्त ओढा आणि नदी आहे, आणि उत्तरेकडची जी बाजू आहे तिथे पलीकडे मनुष्यवस्ती आहे. तर तिथे हे पक्षी फिरकत पण नाही लागले. पण या पूर्वेच्या बाजूला, त्यामुळे तिथे जर असं काही घरातलं अन्न आमचं राहिलं तर आम्ही सकाळी तिथे घेऊन जातो आणि ते स्कूटर काढेपर्यंत किंवा कार काढेपर्यंत ते ते खाल्लेलं असतं. कावळा, कधी कोकिळा, साळुंकी, खंड्या, धनेश खाली येत नाही. पहिला घारीने पण खाल्लेलं मी पाहिलं खाली. घार खाल्लेलं मी पहिल्यांदाच पाहिली इथे अशी पाहिली. कुत्रे असतात 2-3 इथे असे भटके, ते कधीतरी खाऊन जातात. ते खाल्लेलं असतं खूप वेळा. म्हणजे ते ऑरिजिनल व्यवस्थित वगैरे असं नाही, पण ते ठेवल्यानंतर एक 4-5 मिनिटं 10 मिनिटात ते खाल्लेलं असतं. हा भाग वेगळा आहे. आम्ही इथं ते काही व्रत म्हणून करत नाही अर्थातच, परंतु तुम्ही पाहिलं असेल तर अनेक गावांमध्ये ही व्रत करायची पद्धत आहे. तिथे जेवण कराल्यानंतर घरातला एक घास हा बाहेर नेऊन ठेवायचा. तर त्यांच्यासाठी हा इंडिकेटर आहे. आता इथे त्या घराचा इंडिकेटर नाही, त्या व्यक्तीचा इंडिकेटर आहे. हा एक सूचना लक्षात घेणं आवश्यक आहे. तिसरी एक वेगळी फक्त कथा अगदी समोर आलोय आपण म्हणून सांगतो की जेव्हा दशक्रिया विधी केला जातो तेव्हा त्याला तो पिंड दाखवला जातो आणि त्याचं तर्पण करून नंतर तो कावळ्याने खावा, त्याच्यातनं काही त्या व्यक्तीची इच्छा राहिली का काय, असे काही आपले समज आहेत. ज्यांची श्रद्धा आहे त्यांनी तो ठेवावी, ज्यांची श्रद्धा नाही त्यांनी ठेवू नये. इतका सारा विषय, चर्चेचा बनवण्याचा विषय नाही. माझा अनुभव सांगतोय, थोडस हसायचंय असं तर हसून घ्यावं, त्यातला एक गांभीर्य समजून घ्या. परत एकदा सांगतो, मी याच्यातनं त्याच्यावर श्रद्धा ठेवावी असंही सांगत नाही, श्रद्धा ठेवू नये असे सांगत नाही. ज्यांना ठेवायची ज्यांनी ठेवा, ज्यांनी ठेवायचं नाही त्यांनी ठेवू नका. चर्चेचा आणि भांडणाचा विषय नक्की नाही. माझ्या मित्राचे सासरे एक केस वेगळीच सांगण्यात वेगळी आहे, गेले. खूप जवळचा मित्र, त्याच्यामुळे त्या दशक्रिया विधीलाही मी गेलेलो होतो. त्यावेळेला नेमके तिथे 5 जणांचे दशक्रिया विधी चालू होते. साधारणपणे एकाच वेळेला संपले. मग एकाच वेळेला ते 5 जण तिथे त्या आपापले पिंड तिथे ठेवून कावळे कशी होतील म्हणून वाट पाहतो. साधारणपणे विषय असा की 5 ते 10 मिनिटात ते कावळे शिवतात. 5 जण असल्यामुळे प्रत्येकी साधारण ॲव्हरेज 30 मानले तरी 150 पावणे माणसं तिथे होती त्या सगळ्या स्थानी. 10 मिनिटं झाली, 20 मिनिटं झाली, 25 मिनिटं झाली. मी सहज बसल्या एकूणच संशोधक वृत्ती असलं मग मी घड्याळच लावलं होतं, टायमर लावला होता, टायमर, की बघूयात किती वेळाने शिवता येतं. तर अचानक असं झालं की एक 25व्या मिनिटाला एक महिला इथे आली. तिने प्लास्टिकच्या पिशवीतनं एक थोडीशी आमटी काढली, ती एका वाटीत किंवा दोनात काहीतरी घेतली आणि ती वाटी तिने एका पिंडापाशी नेऊन ठेवल्या 32व्या मिनिटाला पाची पिंडावरती कावळ्यांनी झडप घातली. तोपर्यंत त्या पिंडांच्या जवळजवळ फिरत होते आणि 32 मिनिटं थांबायला लागल्यामुळे लोक इतके पॅनिक झालेले होते की तिथल्या काही जणांनी नकळत टाळ्या वाजवल्या.
हशा पसरला तिथे. स्वाभाविकच आहे की एकदम असे ते काळोसे बॉम्ब वेळ तिथेच बसले होते. पण ती आमटी ठेवल्या ठेवल्या त्यांनी जी काही उडी मारली 32 मिनिटानंतर आणि त्यांनी नंतर जी तिथे झडप घातली आणि साधारणपणे त्यांचं माझा टायमर चालू होता. 1 मिनिटाच्या आत ते 5ही पिंड संपलेले होते. पिंड त्याच्यावरती तुटून पडली. 32वा मिनिट ते साधारणपणे 34वा मिनिट या मिनिटात ते सगळं 2 मिनिटात तो खेळ संपला होता. पण त्यातला हसण्याजोगा भाग असा होता, सगळे हसत होते. दुःख तर होतच, पण असं ते न राहून लोकांनी टाळ्या वाजवणं हे हास्यास्पद आणि म्हणजे भयंकरच काहीतरी दृश्य तिथे घडलेलं होतं. ज्यांनी टाळ्या वाजवल्या ते भयंकर खचील झाले. पण लोकांनी समजून घेतलं त्यांना की खेळ ताणल्यामुळे जरा अस्वस्थपणा आला. मग मी हसत हसत घरी गेलो. संध्याकाळी मग मित्राचा फोन आला की अरे डॉक्टर तुला सकाळची गंमत म्हणायला पाहिजे नाही, मजा आली म्हणजे चांगली मजा आली. मी आज सांगितलं अनेकांना. तो म्हणला मजा ती नाहीये, मजा अशी आहे की ते जे त्या मुलींनी त्या महिलेनी आमटी आणून ठेवली त्याच्यामध्ये काही मादक द्रव्य होती. तो जो व्यक्ती गेली ती त्या महिलेची लहान भाऊ आणि त्याला काही मादक द्रव्याचं सेवन करायची सवय होती आणि त्याच्यामुळे ते जोपर्यंत त्याच्या ती बहीण त्याची ती सवय आहे हे जखून आता काय नाही तरी चाललाच तर त्याला कशाला नाराज करायचं म्हणून रोजच्या आमटीमध्ये ते मादक द्रव्य घालून त्याला देत असे आणि तशात तो गेला. ती व्यक्ती गेली. मग जेव्हा हे होईल ना तेव्हा ती व्यक्ती जवळपास पुढे राहणारी असावी. तुम्ही पटकन ते घरातल्या आमटीमध्ये तेवढंसं तिचं घेऊन आली रिक्षा करून जाऊन आणि ते ठेवल्या हा एक विचित्र अनुभव आहे. लक्षात घ्या, खूपच विचित्र अनुभव आहे. आता यातला शास्त्रीयता, कार्यकारण भाव, साहचर्य भाव नक्की झाले मी पाहिले. शंका याला काही जागा नाही. माझ्याबरोबर विषयाने मी पाहिले घटना घडली की करे कार्यकारण भाव आहे का नाही हा आपापल्या चिंतनाचा विषय आपला असेल तर तेव्हा. परंतु हा एक वेगळी कथा आहे. असो तर बलिवृत्तम जसं परिणतम नोपभुंजते हा एक त्यांच्याकडे जी नियमाने प्रथा आहे. पण ही माहिती म्हणूनच असू द्यावी. मुद्दाम पेशंटला हे टेस्टिंग करायला लावू नये ही काळजी घ्या, नाहीतर मग त्याच्यातनं काहीतरी वेगळंच काहीतरी घालायची शक्यता आहे. असो बाकीची सूत्र सोपी आहेत सुद्धा. फक्त आहे की यातल्या अनेक सूत्रांचा माझा स्वतःचा अनुभव नाही आणि जी काही अनुभव आहे तो इतरांना सांगण्यासारख्या केसेस आता पटकन माझ्या डोळ्यासमोर असल्या सगळ्या सूत्रांच्या नाही. 10 सूत्र तर 10 मधल्या 2 किंवा 3चा असेल, परंतु त्या सांगून आता काही उपयोग नाही कारण मी ते दाखवू शकत नाही फोटो काढले. त्यामुळे जेवढे त्यातले काही विवरण करायचे ते सूत्र त्याच्याकडे फक्त निवडतो. एक 14वं सूत्र आहे बघा, त्याच्याकडे थोडस लक्ष द्या. प्रवाल गुटिका भाषा यस्य यात्रे मसूरिका उत्पद्य अशो विनश्यंती न चिरात विनश्यती. प्रवाल गुटिका भाषा, प्रवाळाची गुटिका त्याला जशी चकाची असते. प्रवाळाच्या गुटिकेचा आकार इथे अपेक्षित नाही. प्रवाळाच्या गुटिकेचा वर्ण इथे अपेक्षित नाही. प्रवाळाच्या गुटिकेला जशी एक आभा असते, भा असते, जी ग्लॉसी चमक असते, तशा प्रकारे मसुरिकांचा आकार दिसणं, मसुरिकांची भा दिसणं, याचा अर्थ आधी आपण मसुरिका नॉर्मल पाहिल्या पाहिजे तर आपल्याला प्रवाळ गुटिका भा असेल. आभा त्याची ही वेगळी कळेल. उत्पद्य अशी विनिश्चिंती. आता नेमकं एक महत्वाचं लक्षण त्यात सांगायचं आहे की हे अशा प्रकारे रेड स्पॉट्स म्हणूया त्याला, हे असे खूप वेळा कॅन्सरची पूर्वरूप म्हणूनही सापडतात. खूप वेळा म्हणजे अगदी मोठ्या प्रमाणात ते इंडिकेटर म्हणून गृहीत धरायला सुद्धा हरकत नाही. तर की हे असे दिसल्यानंतर कॅन्सर आज न उद्या होणार ही शक्यता असते. याचा अर्थ हा नियम नाही, परंतु हे असं दिसतं. अशा वेळेला आपल्याला सहज कळू शकतं. माझ्याकडे अशी पद्धत आहे की जर अशी काही लक्षणं दिसली जशी मी सांगितली दिसतात, ती सहज पित्ताची पण लक्षणं असू शकतात. परंतु इतिहासावरनं काही गोष्टी कळतात आपल्याला की पित्ताचे हेतू आहेत का, बाहेर फिरतोय का,
पित्तवाताचे काही हेतू आहेत का, कफक्षयाचे काही हेतू आहेत का, याच्यावरनं पुरेसा अंदाज येतो. हे सगळं नसताना जर काही असेल, नाही 8च दिवस झाले, 15 दिवस झाले, नाही अचानकच सुरुवात झाली, असं जेव्हा रुग्णाला सांगतात त्यावेळेला सार्वदेहिक परीक्षण करणं हे महत्वाचं असतं. विशेषतः महिलांच्या बाबतीत हे अधिक गांभीर्याने घ्यायला लागतं. एखाद्या महिला आपल्याकडे वेगळ्याच कारणासाठी येते, तेव्हा ती तुम्ही जर का हे लक्षण आपल्याला सांगितलं अचानकपणे ही मला अशा पोटकोळ्या यायला लागल्यात किंवा त्या गांधी नाही त्याला काय म्हणायचं, फोड यायला लागलेत बारीक बारीक, किंवा आपण त्याला पिटिकाच पाहू, खरं आयुर्वेद शब्द जरा पिटिका असेल ते अचानक यायला लागलं, म्हणजे अचानक म्हणजे न महिना झाला किंवा 8च दिवस झाले असं सांगितलं जातं. अशा वेळेला मी संकोच न करता पुरेसे महिलांचा सन्मान होईल अशा पद्धतीने मी त्यांची कुठेही त्यांना संकोच होणार नाही अशा पद्धतीने आणि त्यांचा सन्मान अबाधित राखला जाईल या पद्धतीने त्या महिलांचं सार्वदेहिक परीक्षण केलं जाणं आवश्यक आहे. हा अगदी नियम म्हणून आवर्जून लक्षात ठेवा. तुमच्या दवाखान्यात काय पाहिलं जातं, माझे रुग्ण असतील मॅडम तपासतात, मॅडमचे रुग्ण तर मॅडमच तपासतात. काही क्षेत्रातला माझा अनुभव जास्त असल्यामुळे कधी कधी असं होतं की मॅडम मला सांगतात की जरा पेशंट माझे पण ते बघून घे, मी ते मलाही असं वाटतं की माझ्या समोर तपासा मॅडम तुम्ही, पण मला थांबायचं. हे जे काय आपले सोयीचा आणि रुग्णाच्या सोयीचा भाग असून, परंतु महिलांचं तर सार्वदेहिक परीक्षण केलं जावं, पुरुषांचंही सार्वदेहिक परीक्षण करावं आवर्जून, असं दुसऱ्यानंतर हे मला या निमित्ताने आवर्जून सांगायचं. आजार त्याचा कुठलाही असो, पण हे परीक्षण झालं नाही त्याची नोंद ठेवायला पाहिजे आणि इतिहास विचारावा, नुसतं परीक्षण नाही करायचं. आणि मुख्य म्हणजे आपण घाबरून जायचं नाही. इतिहास पाहून जेव्हा हे याचं काही कदाचित काय होतं की त्याचा व्यवच्छेद करायला लागतात, हे असेच येऊ शकतात. पेशंट काय आता घरावरात बसल्यानंतर ते थोडेसे आले आणि ते राहिले गेलेच नाही. सिंथेटिक कपडे घातल्यामुळे ते असे खूप घामोळ्यासारखे येऊ शकतात, किंवा उन्हामध्ये सिंथेटिक कपडे आणि विशेषतः हे सिंथेटिक कपडे घालून जेव्हा बराचसा वारा मिळत नाही अशा वेळेला पण या गोष्टी घडताना दिसतात. या सगळ्याचा व्यवच्छेद आपल्याला त्याच्या हेतूतनं आणि परीक्षणातनं करता येतो. महिलांच्या बाबतीत त्यांची अंतर्वस्त्र या सगळ्याची परीक्षण करून आपण त्याचा काही निर्णय करू शकतो की नाही याच्याकडे काय लक्ष देऊ नका. असं एकदा माझा एक चांगला अनुभव पण आहे, तोही सांगायला आवडेल मला. एक मोठ्या पुण्यातल्या औद्योगिक क्षेत्रातल्या मोठ्या महिला त्यांचे औषधात त्यांची कोण ग्रहणीसाठी चालू होती. त्यांनी मला सांगितलं की ही मला लक्षणं आत्ता मला हे गेल्या महिन्याभरात असं दिसायला लागलंय आणि मला अशी भीती वाटते की मला कॅन्सर होईल. आणि मग मी त्यांचे त्या आई होत्या आमच्याकडे, त्यांचे एक जवळचे नातेवाईक काही पुण्यातले नामवंत गायनेकॉलॉजिस्ट, त्यांनी पण सांगितलं की हो शक्यता आहे, इट कुड लीड टू मॅलिग्नन्सी, इट मे नाईट बी मॅलिग्नन्सी असं त्यांनी सांगितल्यानंतर आताच या महिला घाबरून गेल्या होत्या की एवढा आपला नातेवाईक व्यक्ती सांगते आणि पुण्यातले नामवंत व्यक्ती आहे ती. तरी पण त्या माझ्याकडे आल्या, म्हटलं की तपासण्या करून घेऊ का, म्हणलं मला काही वाटत नाही की कोणी इतिहास तुमचा पाहता, तरी पण तुम्हाला तपासणी करून घेण्यात नुकसान काहीच नाही. आणि हे असं की हे सुंदर व्यक्ती सांगते कदाचित माझ्यापेक्षा अनुभव जास्ती असेल, करून घ्या. घेतल्यानंतर काही नाही, त्या आज सगळ्यात कमी झाले गोष्टीला 10-15 वर्ष होईल. हे पण कधी होतं की जेव्हा आपण इतिहास पुरेसा माहिती असतो, आपण पेशंटला पाहिलेला असतो, त्यावेळेला या गोष्टी सगळ्या लक्षात घेतो. असो, पुढे एक 17वं सूत्र आहे, तेही आपल्याला पेशंटमध्ये अनेक वेळेला दिसतं, म्हणून त्याचा उल्लेख मी करतोय. नरहा स्वस्थवत आहारम अबलहा, स्वस्थ असल्यासारखा आहार करायला. फारच मी ती केस सांगेन की ती व्यक्ती आजारी असताना किंवा गंभीर आजाराने पेरलेली असताना अचानकपणे चांगली भूक लागल्यासारखं जेवण करते. तुम्ही सहज पहा, हे तर लक्षण हे इतकं नेमकं आहे
की तुम्ही 10 पेशंटला जे तुमच्याकडे ट्रीटमेंट घेत नाही अशांना जरी विचारलं तरी त्यातले 3 तर हे कमीत कमी लक्षण सांगतात. अहो का काय सांगायचं, का इतकं मस्त हे मागून खाल्लं ते मागून खाल्लं, अगदी म्हणजे ते सांगितलं की नाही मला जरा ते आंबाच खायचा आहे, मग मला ते अमुक आता सीझन ते आणून देणार का असं म्हणजे, आणि मग ते गेले हो सकाळी, तर ते गेले आहोत त्या काही असं. अशी आपल्याला उदाहरणं शेजारी पाजारी आपले पेशंट असं नसं सांगितलं होतं. हा त्यातला एक, जेव्हा आपल्याकडे पेशंट असे टर्मिनल लेवलचे असतात त्यावेळेला पेशंटच्या नातेवाईकांना सांगायचा मुद्दा आहे. कारण काय होतं की असे जेव्हा आपल्याकडे क्रिटिकल पेशंट्स असतात, ऍडमिट असतात किंवा नसतात, आपल्यावरती श्रद्धा असते, वैद्यांवरती प्रचंड श्रद्धा असते आणि एकूण जेवण काय करू हा वैद्याचा ताकदीचा भाग असल्यामुळे सुमारे रोजच्या रोज ते फोन करून जात असतात की आज त्यांना काय देऊ जेवायला, आणि वैद्यही आपले अत्यंत अभ्यासू असल्यामुळे रोजच्या रोज काहीतरी त्याच्या अग्नीनुसार म्हणा किंवा अभ्यावरण शक्तीनुसार चांगले चांगले आहार हे सांगू शकत असतात. तर असं ज्या वेळेला ते आपल्याला फोन येतो की आम्ही आज ते अमुक मागतात तमुक मागतात तमुक मागतात, थोडं संशयाने त्याच्याकडे बघावं की काय काय मागतात, नेहमी काय जेवण होते तेवढं जेवण मागतात किंवा नेहमीचे जे जेवण होते त्या प्रकारचं जेवण मागतात. आणि मग असं असेल तर संशयास्पद पद्धतीने त्याच्याकडे बघावं, लगेच फाटाफाटा कॉमेंट व्यक्त करून काही अनाठाई पंचायत करून ठेवू नये, परंतु ते संशयास्पद आहे अशा पद्धतीने बघावं. आपले शक्य असेल पेशंटला बघण्याची शक्यता असेल, आवर्जून बघून ठरवावं, आपला अभ्यास पक्का होईल एवढ्या पुरतच. परंतु हे एक वेगळं लक्षण हे आपल्याला सामान्यतः सगळीकडेच सापडतं. म्हणजे एरवी काही आजार नाही आणि ते काय आपण म्हणतो झालं की वयाच्या प्रभावाने गेलेत अशा सुद्धा रुग्णांच्या बाबतीत हे लक्षण अगदी स्वस्त आहार अवलार आलं बरं गेलेलं असतं, पण जेवायला ते त्या त्या काळाच्या प्रभावाने मागतात की मला आता स्वस्त व्यवस्थित जेवण करायचंय आज, मग ते हे करा ते करा, हे सगळे पक्षाचं वाट असं. पुढचं सूत्र आहे, कालच मी सांगत होतो की समीपे चक्षुषो कृत्वा मृगयता अंगुलीक्रम, डोळ्याच्या समोर हात आणून काहीतरी आकृत्या काढणं आणि ते पाहून त्या आकृत्या पाहून काहीतरी त्यांना सांगायचं असा भास होऊन, हे कालच मी सांगितलं होतं, त्याच्यामुळे आजची परत त्याचं विवरण करत नाही. थोडस पुढे जाऊयात. ज्या पुढचा जो काही भाग आहे 12वा अध्याय शेवटचा अध्याय आहे, सॉरी या 11व्या अध्यायातलाच एक महत्वाचा मुद्दा मी सांगतो. भिषक देशीच्या पानानं हा श्लोक आहे 25. भिषक देशीज पान अन्न गुरु मित्र विशिष्ट वृषगा सर्व एवढे बुद्धव्या समोर. हा क्रम लक्षात घ्या. ज्या पेशंटला आधी त्या डॉक्टरशी काहीतरी भांडण करावं असं वाटतं, मग औषधं हे तुमची आयुर्वेद औषधं नको, बोर झाला मला, तर ही सगळी औषधं काढून फेकून द्या, मला कंटाळा आला, मला नाही आवडत हे औषधं, नाहीतरी तुमच्याकडे ही औषधं नाही घेत का, ती औषध नाही घेत का. पान अन्न गुरु मित्रदृश्य असे जे असतात त्या सगळ्यांना, आणि हे यातला एक एक असला तरी तो थोडाफार काहीतरी फरक करतो. या सगळ्यांबद्दलच द्वेष असणं आणि हे सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. तर हे सुद्धा एक अरिष्ट लक्षण म्हणून समजावून घेतलं पाहिजे. कमतीदार कथा सांगतो. माझे एक मित्र आहेत, पुण्यातले नामांकित फिजिशियन आहेत, त्यांच्याकडे पेशंट गेली. अरिष्ट लक्षणात काही नव्हती, पण नखरेल जरा व्यक्ती होती. तिने सांगितलं असं की डॉक्टर तुमचे ते पातळ औषधं देऊ नका, तुमचे त्या कॅप्सूल देऊ नका, इंजेक्शन तर मला अजिबातच सहन होत नाही, आणि ते ज्या गोळ्या असतात ना त्या खूप मोठ्या असतात आणि त्या खूप कडू असतात, ते काय मला सहन होत नाही. मग आमचा मित्र म्हणाला ताई असं करा, त्या मंडईमध्ये मोरपिसाचा पंखा मिळतो, तो घेऊन या, तो तुमच्या डोक्यावर बरा, तो तुम्हाला काही बरा करता येते का मी बघतो. तुम्हाला जर का कॅप्सूल नकोय, तुम्हाला गोळ्या नकोय, तुम्हाला पातळ औषध नकोय, तुम्हाला इंजेक्शन नकोय, तर माझ्याकडे आता तेवढा एकच उपाय राहिला, असं आमच्या मित्रांनी त्यांना गमतीने याचा भागे. परंतु हे सगळं जेव्हा आजारपणाच्या बरोबर व्हायला लागतं,
तेव्हा ते पेशंट लवकर बरा न होण्याचं चिन्ह असतं. कारण काय होतं त्यातलं वैद्याला इतका विषाद येतो की अरे हा बाबा हा जो कोण रुग्ण आहे हा लक्षच येत नाही माझ्याकडे, मी सांगतोय काय ना करतोय काय, असा एक विषाद यायला लागल्यानंतर त्याची एक मानसिकता दूर व्हायची जाते. बाकीच्या लोकांचं सुद्धा असं होतं की मित्र आहेत की काय रजा मारण्यात तुझं तोंड बघायचं नाही असे वागणारे पेशंट आपल्याला दिसतात. मग ते अनुक्रमे एकूण इतरांचा सहकार्य कमी झाल्यामुळे त्यांची एकूण जी काही बरं व्हायची शक्यता ही कमी कमी व्हायला. हा एक अनुभवाचा भाग आहे, त्याच्यावरती चर्चा करण्याजोगं काही फार मोठा नाही. तर पाहूया, पुढे जाऊयात. यस्य गोमय चूर्णाभम वगैरे वगैरे ही 12व्या अध्यायात आहे. आता इथे जी काही आहेत औषधं त्याच्यामध्ये एक महत्वाचं लक्षण सापडलेलं आहे. लक्षण सापडलेलं म्हणण्यापेक्षा त्यांनी लिहून ठेवलंय की ज्याच्यासाठी औषध सापडतच नाही, डोक्यातच येत नाही, डोकं चालतच नाही, तो पेशंट नाही होत की सही असत. आता परत हे अनुभव जुन्या पिढीतल्या वैद्यांनी अनेक सांगितलेले मला, तर ते वैद्य इथे परत ते तपासाला असं जात नाही येत. अण्णा करमरकरांनी काही अनुभव सांगितलेले आहेत मला की डोळ्यासमोर औषध होतं पण ते मला दिसतच नव्हतं, तिथेच होतं ते. पण काय भ्रांती पडली काय माहिती, मला ते दिसलंच नाही औषध. आणि हे नंतर अरिष्ट लक्षण आहे असं लक्षात आलं. असे काही कथा, काही अनुभव अण्णा करमरकरांनी मला सांगितले. यातनं एक वेगळा भाग सातारा गोष्टी इथे सांगितलेली कथा. लहान मुलगा आला, दुखतंय कळीत, सातारा गोष्टीने सांगितलं की अतिविष द्यायला उघाळून. तर ती महिला परत अर्ध्या तासाने अर्ध्या पाऊण तासाने घेऊन आली किंवा ते पूर्व कसं तरी करते. मग लक्षात आलं की ती मुलगी, ती महिला म्हणाली की अतिविष कशाला द्यायचं, साधंच विष देऊया, म्हणून तिने ती शेराची काढी वळून पिली. तर अतिविषाचा अर्थ अतिक्रांत विषाण जत्न विष निघून गेलं. हे असंही कधी कधी पेशंटला सूचना देताना या औषधाचा अर्थ नीट सांगायला लावतो. असे तर अनुभव आपल्यापैकी प्रत्येकाने घेतलेले असतील. चांगलेही त्यातनं काही काही अनुभव येतात. म्हणजे नानाल सरांचा एक, मोठ्या नानाल सरांचा, बापू नाना सरांचा एक अनुभव खूप त्यातला एक बोलका व तेच आपला विषय निघाला. म्हणजे पेशंटला सूचना देणं हे कसं कधी कधी नीट द्यावं लागतं. त्यांनी सांगितलं पावशेर सुंठीचा काढा घे रोज, पावशेर सुंठीचा काढा घे, 7 दिवसांनी बघू. त्यांची अपेक्षा होती की 7 दिवसाभरात हा पावशेर सुंठ घेईल, साधारणपणे रोज 30 ग्रॅम सुंठीचा काढा घेईल, 50 ते 90 ml घेईल. तर ह्या पेशंटनी रोज पावशेर सुंठीचा काढा घेतला, म्हणजे जवळजवळ अर्धा लिटर काढा रोज घेतला. आणि ज्याला नाना गुरुजींच्या 2 पायऱ्या चढवत नव्हत्या, तो नंतर अख्खा जिना चढून त्यांच्या क्लिनिकमध्ये त्यांना भेटायला गेला. तेव्हा हे सूचना ही थोडीशी दिली होती काय आणि त्यांनी घेतली होती काय, जसं अतिविषाची एक कथा झाली तशीच ही वेगळी कथा झाली. सांगितलं काय होतं त्यांनी केलं काय. पेशंट अनेक वेळा असे उद्योग करत असतात, आपल्या सूचना या दिलेल्या पाहिजे. विशेषतः जेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा आपल्या सूचना या निसंदिग्ध शब्दात दिल्या पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण काही आयसीयूतले पेशंट ट्रीट करतो पुरेशी सगळी इथिकल भाग सांभाळून, तेव्हा असं होतं की त्या पेशंटला आरती लावलेली असते, व्हेंटिलेटर लावलेला असते, त्याच्याशिवाय औषधं चालू असतात आपली. अशा वेळेला जेव्हा काही आरती मधनं औषधं द्यायची आहे तर त्याला अशी परिस्थिती की चूर्ण असतात, भस्म असतात, तर ती आरती मधून देताना शक्यतो आपण स्वतः तिथे द्यावी किंवा उभं राहावं. चक्का उभा राहून आपण त्या 2 सीसीच्या सिरिंजनी 5 सीसीच्या सिरिंजनी ही औषधं पूर्ण जातील असं बघावं. जोपर्यंत पहिले 2 सीसी आतमध्ये पूर्ण गेल्याची खात्री होत नाही तोपर्यंत पुढचा देऊ नये. जर आपल्याला भस्म म्हणा किंवा चाटणं म्हणा द्यायची असतील तर ती मधात विरघळून, म्हणजे मधामध्ये चाटणं करून ते मधाचं पाणी, म्हणजे ते मध अधिक पाणी असं साधारणपणे 10 ते 20 सीसी तयार करून मग ते आरटी मधनं हळूहळू टाकलावं. जेव्हा चाटणं चाटवायचे असतात त्यावेळेला त्याचे ओठ विलग करून, तोंडामध्ये काही नसेल तर तिथे दातके वासाची शक्यता गृहीत धरून तशी थोडीशी तयारी ठेवून जिभेवरती चाटवता नाही आली औषधे
तर शरीरांना चोळावी, आपण चोळावी, पुरेशी काळजी घेऊन ग्रोथ घालून करावं किंवा जे काय आपल्याला योग्य असेल ते. परंतु या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. या बाबतीत कधीही हॉस्पिटल स्टाफवरती अवलंबून राहू नये, कारण त्यांना त्यातलं प्रशिक्षण दिलेलं नसतं. त्यामुळे अशा वेळेला जी काही औषधं देतोय आपण, नाहीतर काय होतं की आपण अत्यंत प्रेमाने पेशंटच्या हिताच्यासाठी आपण करायला जातो आणि मात्र त्याचे परिणाम काहीतरी तिथे भलत्याकडनंच व्यापार तयार होतात आणि त्याचा एक म्हणा बोबाटा आपल्या आयुर्वेदाच्या नावाने होतो. तर ही काळजी घ्यायची. जेव्हा आपण ट्रीटमेंट द्यायला जाऊ आयसीयू मध्ये किंवा क्रिटिकल पेशंट असते, तिथे ह्या सूचना आपण देताना निसंदिग्ध शब्दात, मी त्याला पेशंटला फील्ड आहे, तर फील्ड देताना तुम्ही कसे बसा, पेशंटला कुठे ठेवा, पेशंटची तुमच्या मांडीवरती त्याचं कुठल्या अँगलला ठेवा, तुमच्या मांडीवरती घेणं शक्य नसेल तर डोकं त्याचं किती अँगलला ठेवा, पहिला फील्ड त्याचं पहिला चमचा पूर्णपणे गिळला कंपनी केल्याशिवाय दुसरं देऊ नका. या सगळ्या गोष्टी आपल्याला निसंदिग्ध शब्दात शिकवायला लागतात. समजा जाणं शक्य नसेल पेशंटकडे किंवा विजिटची व्यवस्था नसेल तर आपल्याला करायची नसेल, तर ह्या सगळ्या गोष्टी दवाखान्यामध्ये चक्क एक अर्धा तास घालून शिकवाव्यात. भले कोणतरी आपण एखादं छोटं मॉडेल आपल्या दवाखान्यातलंच कंपाऊंडर म्हणा कोणतरी घेऊन त्याला तिथे रुग्णासारखं तिथे आपल्या तपासणीच्या रूम मध्ये या सगळ्या त्याला तिथे पेशंट सारखं करून या सगळ्या सूचना निसंदिग्ध शब्दात दिल्या नाही तर औषधं देताना अनर्थ होऊ शकतो. हे सगळे अनुभव घेऊन झालेत म्हणून मी सांगतो की साठण देताना किंवा एखादा काढा देताना प्रेशर किती द्यायचं त्या आरटीच्या ढकलताना या सगळ्याचा भाग हा अनुभवाचा भाग आहे. जर तुम्हाला 50 ml काढा द्यायचा आहे किंवा 100 ml काढा द्यायचा आहे, असं द्यायचंय, आता मला काल लोकांनी सांगितलं की तो घृतही येतो, अशा आपल्याला घृत्या देताना ते आरटीला चिकटायची शक्यता एवढी प्रचंड असते. तर त्यामुळे आपण काय करणार आहोत, ते घृत अधिक गरम पाणी देणार का, आरटी मध्ये काही चिकटलं तर त्याच्यातनं आणखीन काहीतरी तिथे जे आयसीयू इज नोन फॉर ऑपॉर्च्युनिटी इलनेस, त्यामध्ये काही गोंधळ तर होणार नाही. या सगळ्याची काळजी ही आपल्याला अत्यंत गांभीर्याने घ्यायला लागते. असो, मुद्दा काय आपला चाललाय विषय असा की अरिष्ट लक्षणामध्ये, पण काय होतं की हे अनुभव आपल्याला आपण घेतले नाही तर शास्त्र आपलं चांगलं मजबूत हो, त्यात काही शंकाच नाही. शास्त्र मोठंच आहे. अडचण काय होते, व्यवहार आपला काहीतरी गडबड होते, आपल्याकडनं होते गडबड म्हणा किंवा पेशंटकडनं गडबड होते, आणि याचं कारण आपण पुरेशी निसंदिग्ध त्यांना काही बाबी सांगितलेल्या नसतात. सांगून सुद्धा ते काय करायचं ते उद्योग करू शकतात पेशंट, नाही असं नाही, तसे अनुभव आपल्याकडे सगळ्यांना असतील. परंतु निसंदिग्धपणे लिहून दिल्याचे काही फायदे हे आपल्याला दुसऱ्या अँगलनी म्हणजे मेडिको लिगल विषयात सुद्धा होऊ शकतात. परत एक वेगळा एक भाग सांगतो. एक रुग्ण माझ्याकडे येत होती. मलप्रवृत्ती अक्षरशः महिन्यातनं एकदा होत असे आणि अंगाला म्हणजे असल्यानंतर एक 6 बायराच्या खोलीमध्ये पूर्ण वास येत असतो. तर ते माझ्याकडे घेऊन आले होते. त्यांनी परीक्षण, स्थानिक परीक्षण करायचं, तर ती व्यक्तीने त्या ताईंनी असं सांगितलं की अजिबात नाही करायचं स्थानिक परीक्षण. म्हटलं मग कळणार कसं तिथे काही रोग आहे का नाही, त्यामुळे अजिबात करायचं नाही परीक्षण. म्हणलं मग ते परीक्षण करायचं नसेल तर सोनोग्राफी करावं लागेल, अजिबात करायची नाही ती पण परीक्षण. तर मग मला प्रश्न पडला, हा जो काही अवस्तंभ आहे हा स्वतंत्र आहे का परतंत्र आहे, एक अन्य कुठल्या व्याधीचं लक्षण म्हणून मला अवस्तंभ आहे का हा आपला स्वतःच काढून झालेला आहे, जेवण रोजचं जात आहे, व्यवस्थित जात आहे, परंतु जो दुर्गंध जो होता तो मात्र असं संशय होता की हे कदाचित स्वतंत्र मलावस्तंभ असेल. आणि मग आणखीन काही तपासण्यात जेव्हा प्रश्न विचारत गेलो तेव्हा असं लक्षात आलं की हा स्वतंत्रच आहे. परंतु एक मुद्दा महत्वाचा होता की हे परतंत्र नाही, हे सुद्धा तिथे कन्फर्म करणं तेवढंच आवश्यक असतं. तर तिथे काय होतं की माझ्या नंतर ची ओपीडी त्या सिनियर सर्जनची होती, तर माझी 11 ते 1 आणि 1 नंतर ते सर्जन तिथे येणार होते. तर खूप असं व्हायचं की तेही थोडेसे लवकर यायचे आणि मग आम्ही एक 5 मिनिटं बाहेर तिला
चहा प्यायचो आणि मग गप्पा मारत मारत मग एकमेकांशी थोडंसं काहीतरी बोलून, हे काहीतरी मला सिनियर असल्यामुळे मला काहीतरी सांगायचं, ते संगीतलं सांगायचं किंवा काहीतरी आणखीन बाकी कुमार गंधर्व वगैरे विषय, काही राजकारण, हिंदुत्व असे काही विषय ते गप्पा अगदी मोजून 5 ते 7 मिनिटं, म्हणजे अर्धा कप चहा दोघात म्हणून घ्यायचा, एवढं असतं आपलं उभा राहून तिथे. तेवढंच मी म्हणलं, मास्तर काय करायचं ते म्हणलं, आत्ताच्या आत्ता केस पेपर काढ. तू सांगितलंस का त्यांनी सोनोग्राफी करायला पाहिजे? म्हणलं सांगितलं. आत्ताच्या आत्ता केस पेपर काढ आणि त्याच्यावरती लिहून की पेशंटला सोनोग्राफीचा सल्ला दिलेला आहे. मी म्हटलं का हो सर? ते म्हणलं मी सांगितलंय त्याच्या पुढच्या वेळेला आपण आत्ता वेळ म्हणजे माझे पेशंट थांबले, तुलाही जायचं. तर म्हणलं सर लिहितो ना पुढच्या वेळेला. ते म्हणलं नाही आत्ताच्या तुम्ही सांगता उठ आणि चालाल तिथे जा. मी परत त्या आमच्या केस पेपरच्या सेक्शन जाऊन ते लिहून आलो की सरांनी ते बघितलं, जा म्हणजे आता जा गेला असेल चालेल आता. तर या गोष्टी सुद्धा आपल्याला समजत नाहीत, परंतु त्याचं काहीतरी एक महत्वाचं मेडिको-लिगल गोष्टीचं मेडिको-लिगल असा आस्पेक्ट महत्वाचा असू शकतो. तुम्ही सांगितलंच नव्हतं मला, अशा वेळेला पेशंटला पुरेशी कल्पना द्यावी आणि त्याला सांगावं की मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला लिहून देतोय, करायचं नाही करायचं हे तुमचा निर्णय असू शकतो, मी माझ्याकडनं लिहून दिलेलं नाहीये, त्याच्यातनं आपला एक बेफिकीर ही सिद्ध होते. तर हा वेगळा मुद्दा असतो तरी सांगणं भाग आहे असो. तर त्याच्यानंतर दूताच्या बाबतीतली लक्षणं सांगितलेली आहेत इथे. आता ही परत दूताच्या बाबतीतली लक्षणं ही जे सिनियर वैद्य होते, विशेषतः मी जी काही 4-5 लक्षणं ऐकली, 4-5 काही असे ऐकले असते, हे प्रश्न विचारले तेव्हा अण्णा कर्मरकांनी मला काही लक्षणं सांगितलेली आहे. दातार वहिनी तर मला तर लिहूनच ठेवलेली, तुम्ही पूजा करतानाच पेशंट आला, मग तो बरा होणार होता, अशा पद्धतीची दातार वहिनींनी लिहून ठेवलेली आहे लक्षणे, ती बघावी. पलटकर सरांकडे असे काही अनुभव होते की सकाळी त्या पेशंटचा फोन आला, त्याला मी पूजा करत होतो आणि तसा अपरंटली क्रिटिकल होता, पण तो वाचला. किंवा खूप वेळा असं होतं की फोन लागतच नव्हता तुमचा, खूप वेळा असं की त्या डॉक्टरांचा फोनच लागत नाही. आत्ता अगदी महिनाभरापूर्वी घडलेली कथा, त्यांनी सांगितलं त्यांना ऍडमिट करा, आणि काही खरं दिसत नाही, घरी हॉल नाही हे मॅनेज, ऍडमिट करायला पाहिजे, तिथे कार्डियक सपोर्ट आहे अशा ठिकाणी ऍडमिट करायला पाहिजे. त्या व्यक्तीला रात्रभर 3 हॉस्पिटलमध्ये ऍडमिशनसाठी जागाच मिळाली नाही, आणि जेव्हा एका ठिकाणी जागा मिळाली तिथे तोपर्यंत ते गेलेले. किंवा रात्रभरात ही माणसं या हॉस्पिटलमध्ये त्या हॉस्पिटलमध्ये त्या हॉस्पिटलमध्ये त्या हॉस्पिटलमध्ये करत होती, आणि शेवटी सकाळी 7च्या सुमारावर ते या ॲम्ब्युलन्स मध्येच ते पेशंट हे गेले होते. एका हॉस्पिटलमध्ये जागा आहे असं कळलं म्हणून ते तिथे गेले. जेव्हा त्यांनी हॉस्पिटलमध्ये आत ॲम्ब्युलन्समधून आत काढलं तेव्हा ते तिथल्या डॉक्टरमध्ये गेले. आणि आम्ही आता काही करू शकत नाही, कारण आमच्याकडे 24 तास ऍडमिशनचा रेकॉर्ड असेल तर आम्ही डिसी देऊ शकतो वगैरे वगैरे, शासकीय नियम. त्यामुळे अर्थात त्याची डिसीची व्यवस्था करायला लागली मला, कारण मला केस माहिती होती, मी पाहिली होती आता दिवशी रात्री, माहिती होती मला. हे अशा काही गोष्टी असतात, तर त्या दूताधिकारामध्ये याही गोष्टीचा समावेश होतो. परत प्रश्न असा आहे की याच्यावरती विश्वास ठेवावा ठेवू नये, आपल्या श्रद्धेचा, आपापल्या आध्यात्मिक क्षमतांचा आणि आपल्या विश्वासाचा असा मुद्दा आहे. घडताना ज्येष्ठ वैद्यांनी सांगून ठेवल्यात, लिहून ठेवल्यात, ही खरं. मी कोणाच विचारती विश्वास ठेवा असा आग्रह करणार नाही, ठेवू नका असं काही म्हणणार नाही. प्रत्येकाने आपल्या घ्यायचे हे निर्णय आहे. त्याच्या पुढचा जो भाग आहे तो म्हणजे पेशंटला तपासायला रस्त्याने जाताना काही लक्षणं दिसतात, घरात प्रवेश करताना काही लक्षणं दिसतात. परत याचेही अनुभव अनेक ज्येष्ठ वैद्य सांगतील. कदाचित अगदी म्हणजे माझ्या जवळपासचे जवानगणी सरांसारखे किंवा आणखीन ज्यांनी अशा काही केसेस बघितलेले आहेत, असे काही आपले विजयराज अजित जोशी आहेत, विजयराज प्रशांत बागेडकर होते काय, त्यांनी अशा हजारो केसेस बघितले. त्यांच्याकडे काही अनुभव आहेत का असं आपले त्यांचा परिचय असेल किंवा परिचय नसेल तरी जिज्ञासा म्हणून विचारून यावेत, त्यांना काही अडचण नाही. काही हॉस्पिटल्स आहेत इथे पुण्यामध्ये, आयुर्वेदिक हॉस्पिटल्स, त्यांच्याकडे काही अनुभव असतील, त्यांनी सुद्धा हा विचार करावा की असे काही अनुभव आपल्याला आलेत का, असेल तर ते लिहून ठेवावेत. नेहमीप्रमाणे माझा आग्रह आहेच की लिहून ठेवावेत. आपले अनुभव लिहून ठेवण्याचा फायदा हा नक्कीच होतो. काय फारात फार काय इतकी लोक म्हणतील असं काहीच नसतं.
तर अडचण नाहीये. म्हणजे मला असं एकदा झालेलं होतं, माझा स्वतःचा अनुभव सांगतो. वैद्य विलास नंदनांनी एक लेख लिहिला, नाही येत सरक ते, पण तरी सहा भाग येणार. त्यांनी एक केला आणि तो मरुजीवनसाठी लेख लिहिला. आणि मानस संपादक रमेश नंदन त्यांना असं वाटलं की या लेखामध्ये याच्याही काहीतरी विचारती चर्चा व्हायला पाहिजे असल्या मुद्द्यांवर. तर त्यांनी तो लेख मला पाठवून दिला. काही बोललं नाही, आधी म्हणलं की बरं वाचून, सरांचा लेख आहे, विलास सरांचा. नामे सर मोठ्या बंधूंना कधीही नावाने हाक मारत नसत, कायम सर म्हणत असे. एक गमतीदार आहे पण सांगणं मला एक आवश्यक वाटतं. अरे ते विलास सरांचा लेख आहे, जरा वाचून बघ. ठीक आहे सर, उद्या बोलूया. शशी फोन केला, म्हणजे सर मला नक्की पटत नाहीये. ते म्हणलं तुझ्यावर त्याच्याआधीच पाठवला होता लेख, मला म्हणजे त्याच्यावरती लेख तू लिही, तुला काय म्हणायचं ते. मी लिहिलं त्याच्यावरती माझी काही मत होती. आठवड्याभरात सर आलेच, परत पुण्यातच आले, घरी आले माझे. मला म्हणलं सर आपण सरांच्या घरी जाऊयात. मग आम्ही दोघंही विलास सरांच्या घरी गेलो. जाताना म्हणलं काय विशेष, ते म्हणलं त्या लेखाबद्दल बोलूयात. तुझाही लेख सरांना मी पाठवलाय, की तुम्ही दोघं समोरासमोर बोला, चर्चा करा काय ती. तर मी म्हणलं अहो ते सर आहेत माझे. आणि नाही काय नाही, समोरासमोर बसणार काय, तुझं सरांनी मांडलंय तू मांडलंयस, त्याच्यात तुझी काही वैयक्तिक आहे नाही, सरांचा वैयक्तिक आहे नाही. आम्ही दोघांनी समोरासमोर चर्चा केली. रमेश सरांनी दोन्ही लेख एकत्र छाप तपशील सर. तर हा जो भाग आहे ना त्यातला, जे विलास सरांकडे जाऊन सुद्धा असं झालं आमचं की ते आता अर्थातच मला बावड्या बेडच म्हणायचे. त्यांचा अधिकार होता, तो मोठेच होते. अरे बावड्या शांतपणा करतो का, मला विरोध करतो का, असं म्हणून त्यांनी जरा बुकलला मला. आपल्या किती ज्यांना सहवास मिळाला असेल त्यांना ते कल्पना आहे विलास सरांच्या प्रेमाची. बुकलला धरून मला विरोध करतो का, मस्ती आली का वगैरे नाही. परंतु नंतर त्या पहिल्या 5-10 मिनिटानंतर आमची शांत चर्चा होती. म्हणलं सर तुमचे मुद्दे जे मला ते मी तार्किक खंडन केलं. तर म्हणलं ठीक आहे, तुझा मुद्दा बरोबर. असं ठरलं की मग सरांनी, विलास सरांनी रमेश सर दोन्ही दिला. त्याच्यानंतर विलास सर त्यांचा सिद्धांतपेक्षा पुन्हा येणार असं ते ठरवलं. तर तो तिसरा भाग त्यातला राहून गेला. ते दोन्ही लेख पाहिजे तुमच्या एकाच्याला उपस्थित याची मनाची तयारी ठेवली पाहिजे. आणि जेव्हा कोणीतरी विरोध करेल तेव्हा तो आपल्याला वैयक्तिक विरोध करतोय असं समजायची गल्लत करू नका. समजा वैयक्तिक केला तरी तो शास्त्रीय विरोध समजून आहे एवढं म्हणायची एक प्रामाणिकपणे तळमळ ठेवली पाहिजे. खूप वेळा असं होतं की एखाद्या वैद्याने एखाद्या मुद्द्याला विरोध केला, तो वैयक्तिक विरोध केला असं होतं. माझ्या वेळेला असं झालं होतं. एका वैद्याने असं विधान केलं की वमनामध्ये लिटर कॉफ पडेल. तर दुसरे वैद्य म्हणले की लिटर कसं काय पडेल कफ. तर हे जे पहिले वैद्य विधान करणार होते ते म्हणले घरी एवढी परंपरा आहे तुला समजत नाही का, काही काय बोलतोस, लिटर कफ पडताना मी स्वतः पाहिला. तर दुसरे वैद्य असं म्हणाले की लिटर कफ पडतो या शब्दाला माझा आक्षेप आहे फक्त. बाकी वमनांची संख्या आणि तुमची कदाचित आमच्या घरातल्या परंपरेपेक्षा तुमची संख्या जास्त असू शकते, त्याच्याबद्दल आक्षेप नसून आक्षेप हा लिटर या मापाला. त्या दोघांनी मिळून एक वमन पाहिलं, त्याच्यामध्ये 17 लिटर फांट त्या पेशंटने घेतला. बाहेर पडताना 15 लिटरच पाहिलं. मग या वैद्याने असा प्रश्न केला की हे वमन आपण दोघांनी मिळून पाहिलं, 17 लिटर फांट गेला एसटीचा आणि जी काही बाकीची होती, बाहेर 15 लिटरच पडली. आता या 15 मध्ये जर का एखादा लिटर वमन कफ आहे असं म्हणलं तर मग 3 लिटरचा हिशोब कसा काय देणार. तर येत नाही, मला प्रवृत्ती झालेली नाही 24. तर त्यातनं मी बोध वेळाच घेतला. त्याच्यानंतर मी याच मुद्द्यावरती 75 पेशंटचा अभ्यास केला. मी काय करायचो, विस्कॉसिटी मोजणारं एक यंत्र मी केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये मग उचलून आणलं. मग त्या पेशंटला वमन द्यायला लावल्या, वमन झाल्यानंतर त्याचं जे निष्ठित पडेल सगळं फुंकलेलं ते निष्ठित बाजूला करून त्याचं त्या
विस्कोसिटी मोजण्याच्या मापनाने विस्कोसिटी मोजली, मग त्याची पीएच व्हॅल्यू मोजली, हे मोजलं ते मोजलं, असा अभ्यास केला. विस्कोसिटी मोजणे हा भयंकर उद्योग होता, कारण ते नुसतं ते चक्क असं तोंडाने आपण ते ब्युरेट प्रिपेअर करतो ना, त्याच्यामध्ये ते ओढायला लागायचं, पण तिथे काहीतरी ही ठेवलं असं भानगडी करून ते एकूण जरा ते त्याची ठोकलेल्या मला तोंडात जायला हवं नाही अशी काळजी घेऊन मी ती परीक्षणं केली 75 लोकांची, तर ती प्रसिद्ध केली. काही फरक दिसत नाही. मुद्दा एवढाच की तर 4 अंगाने केव्हा असेल माणसाच्या शरीरात, तो विकृत होऊन किती होणार आहे, लिटर तर होणार नाही. परंतु मुद्दा एवढाच की इथे एखाद्याने विधान केल्यानंतर त्याला कोणीतरी विरोध केला, तो वैयक्तिक न घेता तो शास्त्रीय पद्धतीचा विरोध हे असं लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून हे लिखाणाचं महत्व हे अलौकिक आहे. आता इथे आपण ते बघत होतो की इथे इंद्रिय स्थानामध्ये जी काही लक्षणं पुढची सांगितलं त्याच्यामध्ये एक महत्वाचा सूत्र त्यांनी दिलेलं आहे, अपृष्टेने न वक्तव्य मरणम. आरोग्य लक्षण हा जो काही भाग आहे हा सुद्धा एक महत्वाचा आहे. खूप वेळा माझ्या अनेक मित्रांना, डॉक्टर मित्रांना सुद्धा सवय आहे की काय खरं नाही पेशंट सांगून मोकळा व्हायचं. म्हणजे आमच्या एका मित्राचा एक गमतीदार डायलॉग प्रसिद्ध आहे. पेशंटच्या नातेवाईकांना काय टाटाला नेऊ का, तर तो म्हणाला आता टाटा करायची, आयुष्याला टाटा करायची वेळ झाली, कुठे टाटाला नेता राहू द्यायचंच. परंतु हा पृष्ठ विचारल्यानंतर दिलेलं उत्तर होतं, अपृष्ठेनं मरण सांगू नये, हे इथिकल भाग आहे, त्याच्याकडे एवढंच लक्ष दिलं पाहिजे. कारण काय होतं, असं काही माझे अनुभव आहेत. आता इथे काही वैद्यांच्या बाबतीत घडलेले अनुभव असल्यामुळे मला सांगणं हे असं उचित वाटत नाही. नाही सांगायचं मला, ते टाळलेलं बरं जरा, कारण कदाचित काही त्यातनं काही वेगळ्या गोष्टी घडायची शक्यता आहे, त्यामुळे ते अनुभव सांगायचं इथे टाळतो. पण अपृष्टीने न वक्तव्य मागणं किंवा हे आता काही खरं नाही अशा पद्धतीनुसार न विचारता सांगू नये. आपले सांगायचे काही काय मार्ग आहेत त्याच्याबद्दल आपण आपला जरा विचार करावा. जर आपण नवीन असाल प्रॅक्टिसमध्ये आणि हे मार्ग माहिती नसतील, ज्यांचा अनुभव आहे अशा वैद्यांना सांगावं, अशा वैद्यांकडे विचारावं की हे आता हे दिसतंय मला, काय करू, सांगू का नको, सांगायचं तर कसं सांगू, त्याने विचारल्यानंतर सांगू का न विचारता सांगू, या सगळ्याचा अभ्यास हा आपण ज्येष्ठ वैद्यांचं आपापले जे कोण गुरु असतील त्यांचं मार्गदर्शन घेऊन हा अभ्यास केला. आता इथे विषय संपतोय. त्याच्यानंतर मग त्यांनी बरे पेशंट कसे होतात याचाही सगळा उल्लेख केलेला आहे. आता परत यातला असा मुद्दा आहे, इथे जी काही लक्षणं सांगितलेली आहे, ही लक्षणं सगळीच्या सगळी हल्लीच्या काळात दिसतात असं होत नाही. मॉडर्न मेडिसिन मध्ये जे काही तिथे चालू असतात सर्जिकल प्रक्रियांचे जे काही हालचाली घडत असतात किंवा त्यांच्यामध्ये जे काही काय म्हणत बदल झालेले होतात, अॅनेस्थेशियामध्ये जे बदल झाले होतात, त्याच्यामुळे असं दिसतं की ज्याला अरिष्ट लक्षणात्मक किंवा काय पेशंट असं म्हणतो ते सुद्धा रुग्ण बाहेर आलेले आहेत. कदाचित ते यादृच्छिक असतील, म्हणजे पटकन त्याच्यावरती त्याला क्लेम करायचं काही कारण नाही. मला अगदी माहिती आहे की माझा न्यूरोलॉजिस्ट मित्र आहेत, त्यांनी सांगितलं होतं पेशंटला की आता काही नाही, आता त्यांचं लाईफ हे काय फ्रीज मधल्या टोमॅटो सारखं झालेलं आहे. फ्रीज मधल्या टोमॅटोला कसं फक्त अस्तित्व असतं, त्याला रूप नसतो, रस नसतो, गंध नसतो, फक्त थंडगार स्पर्श आहे, असं सांगितलेला पेशंट हा आपला 3 दिवसाने उठला आणि नंतर 3 वर्ष जिवंत आहे, असंही झालेलं आहे. मग या सगळ्याचा एक सातत्याने विचार करून आणि कधी कधी काय नाही तुझ्या सोडतो बरं का घरी असं सांगितलेला पेशंट आज रात्री तुझ्या रात्रीच देहावसन झालेलं, अशाही गोष्टी घडत असतात. दोन्ही काय लागतात, मला ते घडलेल्या पाहिल्यात, मी मॉडर्न मेडिसिनच्या डॉक्टरांच्याकडे घडलेल्या पाहिल्यात ऐकतोय कथा, तर ते अनुभव असावेत, आपल्याला माहिती असावे. खूप वेळा म्हणजे आमचे एक सिनियर सर आहेत, आम्ही परवा सांगितलं होतं की आम्ही दरम्यान एकत्र भेटतो, त्या दिवशी ते आला त्यांचा फोन की निघालो बरं का, आणि अचानक फोन आला की अरे मला वेळ लागतोय. म्हटलं 2 मिनिटात एवढं काय झालं, तर ते म्हणजे मी खाली ते कार स्टार्ट केली आणि तेवढ्यात तो वरती पेशंट गेला, त्याला मी बघून आलो, त्याला बघून मी खाली आलो, तिची डिस्चार्ज ऑर्डर लिहिली आणि मी खाली आलो, कारमध्ये कार सुरू करतो, तो पेशंट गेला म्हणून मला आता आयसीयूतनं फोन आला जातो परत वरती म्हणून. तर याही घटना संभवतात, याचा सगळ्याचा आपण एक अभ्यास हा माहिती करून घेतली पाहिजे. रुग्ण अधिकाधिक पाहिलं पाहिजे. निखळ तर्कबुद्धी उपयोगी पडत नाही, हे मी पुन्हा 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 100 वेळा आग्रह धरणार असेल, पेशंट पहा, आपले असो दुसऱ्याचे असो, पुरेसे त्यातले एथिक्स पाहून पेशंट पाहिलं पाहिजे.
कारण अनुभवाची नजर ही कायमच तर्कबुद्धीपेक्षा, कारण तर्कबुद्धी वयानुसार म्हणा किंवा आणखीन काही कारणांनी थोडीफार इकडे तिकडे होऊ शकते. अनुभव हे स्थायी स्वरूपात राहतातच असते आणि त्याच्यामध्ये चर्चा करणे, आपले अनुभव एकमेकांना सांगणे, लिहिणं, त्यामध्ये कुठलाही अभिनिवेश न ठेवता लिहिणं हे तेवढंच महत्वाचं आहे. हा असा त्यातला एवढा भाग सांगून आपण थांबतो. उद्या आता हा यातला भाग संपलेला आहे, तर उद्या करेल. धन्यवाद. भेटूयात परत कधीतरी.